नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत तांदळाच्या बिना भाजणीच्या चकल्या एकदम सोप्या पद्धतीने। त्यासाठी आपण साहित्य बघूया। 1 वाटी तांदळाचं पीठ। हे तांदूळ आपण धुवून घेतलेले नाही आहे, असेच चक्कीवरती लावून आणले आहे। पाऊण वाटी बेसन, चवीनुसार मीठ, छोटे 2 चमचे तेल मोहनासाठी, 1 मोठा चमचा तीळ हे आपण जरासे परतून घेतले आहेत गरम करून, छोटा अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा मिरची पावडर, तांदळाचं पीठ, बेसन मिक्स करून घेऊया। चांगलं मिक्स झालं आहे। कापडमध्ये आपण बांधून घेऊया। कॉटनचं कापड घेतलं आहे। आता हे पीठ या कापडावरती ओतून घेऊया। आता एकत्र करून असं घट्ट बांधून घेऊया। असं घट्ट मोठी आता बांधून घेतली आहे। आता आपण हे कुकरमध्ये ठेवणार आहोत। छोटा कुकर घेतला आहे, त्यामध्ये 1 ग्लासभर पाणी टाकलं आहे मी, आणि हा छोटा एक डबा ठेवला आहे आतमध्ये। झाकण लावून घेतलं त्याला। आपण पिठाचा जो मोठा बांधून ठेवला आहे त्याला आता आपण झाकण लावून 3 शिटे देणार आहोत। आता झाकण लावून गॅसवरती ठेवूया। पिठाला आपण 3 शिट्या देऊन हा बाहेर काढून घेतला आहे, आणि हे पीठ आता थंड झालं आहे। आता हे सोडून घेऊया। असं घट्ट गोळा होतो त्याचा, एकदम पिठाचा घट्ट गोळा मी जरासा हा सैल केला आहे। आता हे पीठ आपण काढून घेऊया। पिठाचे चांगले घट्ट गोळे झाले आहेत। पीठ आता काढून घेऊया। हे पूर्ण थंड झाल्यानंतरच काढायचं आहे। हे आपल्याला मोडायला खूप उशीर जातो, त्यासाठी आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत। मिक्सरमध्ये टाकून घेऊया, म्हणजे झटपट होतात आणि ह्याला उशीर लागत नाही। मग पीठ आपण मिक्सरला लावून घेतलं आहे चांगलं। चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर, हळद, तीळ हे आपण थोडं गरम करून घेतलेले तीळ आहे। थोडासा पाव चमचा ओवा। ओव्याने टेस्ट चांगली येते चकलीला आणि पचन पण चांगली होतात। मिक्स करून घेऊया। तेल चांगलं गरम केलं आहे। छोटे 2 चमचे तेल घेतलं आहे मी। जास्त तेल वापरायचं नाही आहे, कारण जर जास्त तेल वापरलं मोहनाला तर तळतेवेळी चकली तुटतात। परतून घेऊया। थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहोत। पाच मिनिटं आपण चांगलं पीठ मळून घेतलं आहे। आता हे आपण झाकण घालून 20 ते 25 मिनिटं ठेवणार आहोत। त्यानंतर आपण चकली करायला घेऊया। पीठ मळून ठेवल्यावरती 25 मिनिटं झाली आहेत। झाकण काढून पीठ जरा मळून घेऊया। थोडंसं तेल टाकूया आणि पीठ मळून घेऊया।
चकलीचं पीठ आपण चांगलंच मळून घेणार आहोत. जेवढं चांगलं मळणार तेवढी चकली चांगली होतात. परत आपण चांगलं 5 मिनिटं पीठ मळून घेतलं आहे. चकलीचं पीठ चांगलं मळल्यानंतर चकली तुटत नाही, म्हणून चांगलं पीठ मळून घ्यायचं. आता आपण चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरून घेऊया. चकली पाडून घेऊया. पीठ आपण चपातीचं पीठ मळतो तेवढं सैल ठेवायचं आहे पीठ. आणि हे शेवटचं टोक असं बंद करून घ्यायचं. तळून घेऊया. चकली तळून घेऊया. गॅस मंद ठेवला आहे. ही बिना भाजणीची चकली आपण बनवत आहोत. 1-1.5 मिनिट झालं आहे. परतून घेऊया. परत एकदा परतून घेऊया. मंद ते मीडियम गॅसवरतीच आपण चकली तळून घेणार आहोत. चकली चांगली तळली आहे. आपण आता एक काढून घेऊया. चांगला गोल्डन कलर आला आहे. आता आपण ही तुकडा चकली बनवणार आहोत. ती आपण डायरेक्टच कढईमध्ये सोडायची आहे. काही वेळा तांदळाचं पीठ चांगलं मळलं नसल्यामुळे चकली तुटतात. त्यावेळी आपण अशा प्रकारे ही तुकडा चकली करायची आणि ही झटपट पण होतात. परतून घेऊया. ही आपण तुकडा चकली बनवतो आहे, कारण काही वेळा तांदळाचं पीठ चांगलं मळलं नसल्यामुळे. काढून घेऊया. कशी छान चकली आली आहे बघा. बिना भाजणीची चकली आपली बनवून तयार आहे. ह्या चकलीसाठी आपण भाजणी केलेली नाही आहे. ह्या तांदळाच्या चकलीमध्ये आपण थोडंसं बेसन वापरल्यामुळे चकलीला खूप चव आली आहे आणि एकदम चविष्ट झाली आहे. चकल्या एकदम खुसखुशीत झाल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आपण हे 2 प्रकारे केली आहेत. एक म्हणजे गोल केलं आहे आणि दुसरं आपण हे तुकडा चकली केली आहे. तुकडा चकली करताना आपल्याला झटपट होते ही करायला, म्हणजे तळण्याला जास्त उशीर लागत नाही आणि करायला पण उशीर लागत नाही. तर अशा प्रकारे हे तुम्ही चकली करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रससोला सबस्क्राईब करा. धन्यवाद.